नमस्कार गाववाल्यांनो, ज्योती साटम लंडन यूकेवरून बोलते. तर ह्या दाखवतो मी तुमका. म्हणजे इथे बाजूला इथून गेलात तर ही शाळा असा आणि मग हे वेलकम टू मे ट्री रेस्ट गार्डन. म्हणजे कधी आई वडील इले आणि वेळ जास्त लवकर येले तर हयसर बसूक मस्त असं तुमका दाखवते. तर त्यांनी काय दिलेलं आहे सर, डॉग्ससाठी क्लीनअप डॉग वेस्ट. म्हणजे कुत्र्यांका हयसर फिरूक आणलास तुम्ही आणि त्यांनी काय केलं नाही तर त्या बॅगेत भरून टाकून द्यायचा. डिस्पोजल ऑफ लिटर रिस्पॉन्सिबिलिटी. आणि त्या बॅगेत भरून त्या कचऱ्याच्या डब्यात टाकायचा. काही पण टाकू नका. नो बार्बेक्यू. बार्बेक्यू म्हणजे हयसर जेव्हा गरमी असता, समर येतात तेव्हा लोक बाहेर असं मस्त ते चिकन बिकन सॉसेज वगैरे आणतात आणि ते गरम बिरम करून ते एक बार्बेक्यूसाठी एक म्हणजे काय म्हणते आपण शेकोटी टाईप असता. शेकोटी पटवतात पण त्याची हे असतात प्रॉपर असतात त्याच्यावरती बनत. तर त्या अलाउड नसा आहे सर. पिजन्स ॲनिमल्स त्यांना खाऊक देऊ नका. आणि मग दारू बिरू प्यायची ना, अल्कोहोल पावशर बिवशर मारूची नसा आहे सर. तर हे रेड असे लाल कलरचे असे दिसतात सर्कल तर नाया. आणि ह्या अलाउड असा ग्रीनवाला. आणि जर तुमका कोणा इलिंग काउन्सिल कॉन्टॅक्ट करूचा असा ह्याच्याबद्दल तर हे नंबर बिंबर सगळे म्हणजे इकडे काय करतात सगळी माहिती देऊन ठेवतात. तर ह्या असं दिसतं. तर आता इथून आपण आज जाऊया. तर म्हणजे हे बघा आता हे असा हा आणि ही घरं आहात पूर्ण असं. हे बघा हे सगळं तर लोक पण येतच आहे सर. तर हे बघा हे असं मग अशी तुम्ही ट्रेनमधून बघितलंच ना तर असं या. आणि हे असं दिसतं आहे पूर्ण छान. तर हे असं पार्क असा हो म्हणजे बसूक व्यवस्थित असा. आता आपण बघूया. आणि काय काय झाडं लावलं नाही आहे सर. हे असं हे सुंदर झाड म्हणजे सावलीत तुमका हे बाका पण असत. हे बघा हे असं म्हणजे बसून तुमका बोर नाही होतला. बसून छान छान झाडं लावलेली असत. ही उंच क्रिसमस ट्री सारखी असत. म्हणजे इलात तर तुमचं टाईम चांगलं तुम्ही घालवतला. तर ह्या फुलाचा असा ह्या फूल बघा किती सुंदर असत. आता ह्या दुसरा तुमका दाखवते दुसरा टाईपचा सेमच असा बट थोडा आपण हैसर गेला तर आपणाक दिसतला. हे बघा किती सुंदर आहे. तसा हा मोठा झाड असा. हे लाईट कलरची असत गुलाबी. आता डार्क कलरची तुमका दाखवते. डार्क पण होत आहे सर. हे असं दिसतं. पण आता इथे खाली इली आहेत ती फुलं. हे खालून आपणाक दिसतं. हे बघा ही पांढरी फुलं ही तर एवढी सुंदर असतात. हे बघा ही अशी लाली मस्त गुलाबी कलरची माका हे खूप आवडतं. आणि काय करतात फुला लावतात जास्त म्हणजे भोंगे जास्तीत जास्त भोंगे येऊक वय म्हणून ही अशी भरपूर फुल झाडं अशीही लावतात. आता या झाड असा आता हे बघून सुंदर मन प्रसन्न होऊन जातं आपलं. हे बघा ह्या असं मोठा झाड असा म्हणून लांबून दिसतं तुमका. रेल्वेची मी दाखवली ना त्याच्यातून पण कदाचित त्या दिसतं ना. आणि ही पांढरी आहे ते गवत वाढलेला पाऊस पडलो ना म्हणून. हे बघा ह्या सगळं असं असा. आणि असा ह्या मस्त ही एंट्री आहे त्याची पार्कची. आणि इथून मी अशी चालले आता. हे बघा हे इथून. आणि इथून बाहेर पडला की ट्रेन स्टेशन येईल. ट्रेनचा तुमका आवाज येतो बघ. हे बघा ही फुलं असत आहे सर खाली सफेद फुलं. ही फुलं कुठे पण येतात काही पण येतात. ही फुलं अशी भरपूर दिसतली तुमका. ही फुलं आणि ही पिवळी भरपूर कुठे पण रस्त्याच्या कडेला विडेला काही पण येतात. आणि हे बघा हे असं ह्या झाड असा हे बघा सुंदर म्हणजे बघू कसं बसूक बरा वाटूक व्हाया आपला कसा असं ते बनवलं. ही बिल्डिंग असं समोर. आणि इथून तुम्ही समोरून बाहेर पडलास हे बघा हे आजोबा बसले आहेत हैसर. सगळे लोक चाय वगैरे घेऊन येतात. हैसर दुकान आहात कॉफी बिफीची. आता ह्या एक वेगळा असा झाड नाही ताच असा ह्या बघा ह्या हैसर. आणि हैसून खाली गेलात तर तो रेल्वे ट्रॅक समजला. हा असं दिसतं. हे घर खरा बघितलास सगळ्या घरांका जी घरं आहात त्यांना सगळ्यांका कौलं आहात. हे बघा हे हैसर हाय पण असा. आता हे आपण दाखवतो त्या साईडला पण जाऊ कोया. आता त्याकडे जाऊया आपण. हे बघा हे असा म्हणजे इथून तुमका कसा दिसतला आता मी दाखवते. इथून लांबून तुमका ह्या
असा माझ्या फोटोमध्ये आहेत, इंस्टाग्रामवर अकाउंट असा, त्याच्यात भरपूर फोटो आहेत त्याच्या फुलांचे. हे बघा ही पांढरी फुलं खय हवी येतात ती. आता हे बघा इथे असं लावल्याने हे जे हा ना ह्याच्या खाली असा लावलेला असा, हे बघा हे असे म्हणजे असं काहीतरी छान दिसत. हे बघा हे असं असं आहे सर. तर ह्या दुसऱ्या साईडला जाऊन तुमचं दाखवते काय काय ह्याच्या आतमध्ये काय आहे का बघू. तर हे आता हे असं ना ह्याच्यात फुलं आहेत बघा, ही फुलं आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये यांच्याकडे फुलं असतात आणि याच्यावर भोंगे आहेत बघा, तुमचं दिसतं ना भोंगो आतमध्ये गेलं आपण. तर असं आहे. अजून काय हां तर ह्या इथून असं दिसतं म्हणजे कुठून पण गेलात तिथे तुमका सुंदर दिसेल. हे बघा हे असं आणि आकाश कोणतरी बसला ऐसे आणि गुलाबी झाड आणि समोर गेलात तुमका तर त्याने गुलाबी झाड पण दाखवत आहे आणि ट्यूब स्टेशन. हे बघा ही सगळी अशी पांढरी पांढरी फुलं आहेत ना सगळीकडे खाली ते गवतामध्ये तशीच लावतात की ती गवतामध्ये नुसतं गवत नाही, झाडा पण योग होई असं. आता हे बघा त्याच्यावर कितीही गुलाबी फुलं आलेली आहेत. कोणीही आहे फुलं तोडत नाही, मुलं असतील तर मस्ती करतात, बट अशी फुलं आहे कोणीही तोडताना नाही. ते एक चांगली शिस्तीची लोकं आहेत. म्हणजे सगळ्यांसाठी हा पार्क ते लहानपणापासून ती सवय असतात तोडायचं वगैरे नाही. तर बऱ्यापैकी म्हणजे चांगलं सवयी लोक आपल्याकडे असं कोकणामध्ये तसंच चांगली शिस्तीची लोक सगळे अशी झाडवळ लोक बघूक ठेवतील, काय काढूची नाही काय नाही तशी. आणि या समोर तुम्ही गेलात आता हैसून दाखवतो मी तुमका, हैसून खाई जायचं तरी माणूस इलो. हे बघा ही बिल्डिंग अशी तसं जसं लांब जातं तसं दिसतं तुमका. हे बघा ही लाली बस गेली, ही बघा ही बस गेली. हैसर बस स्टॉप असा आणि हे बघा ती बस आता थंय थांबतली असला बस स्टॉप असा. आणि हे बघा ही थंय इथे काहीतरी बघू कसं म्हणजे बघून तुमका नुसतं असं बसू केलंच नाही एकटा तरी बोर नाही होतं ना, अजिबात कंटाळू नाही. तर हे बघा ह्या मागे इथून दिसलं तर मागचं असं ही बिल्डिंग अशी आणि असं मागचं दिसतं. आणि इथून आता मी जात आहे कोणतं हे बघा ही पांढरी आणि हा ट्यूब स्टेशन असं आहे सर. इथून दिसतं आता बस एवढाच दाखवता तुम्हाला. ही ट्रेन गेली, ट्रेनचा आवाज येतो ना आपला झाला. चला आता हे पार्कचा व्हिडिओ असा मी आशा करते. बघा फुलं बघा किती सुंदर असत, मस्त एकदम पांढरी शुभ्र अशी सगळी ही फुलं असतात आहे सर. ती कुठे पण उगवतात आणि या सावला या असे मला वाटतं ही गुलाब आहेत. आता हे बघा हे कळी ही सगळी गुलाबाची झाडं आहेत. गुलाबाची फुलांची झाडं लावल्याने भोंगे येतात आणि निसर्गासाठी तर खूप चांगला असा. तर मी आशा करते की हो पार्क पण तुमका आवडलो असतलो आणि असेच व्हिडिओ टाकत राहतले, तुम्ही बघत राहा. तुमका पण जर आता ह्या बघा तुमका पण जर काय माहिती हवी असा तिकडची तुमका येऊचा असत तुमच्या मुलांका स्टुडंट विजा इंटरनॅशनल स्टुडंट येतात आहे सर अभ्यास करूक तसा काय आणूचा असतात हे बघा ह्याच्या खाली. तर माका कॉन्टॅक्ट करा, माका जेवढी माहिती असेल तेवढी मी देते. चला मग गाववाल्यानं परत भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.